कोकणामध्ये जसे घाटावर बंधारे घालतात तसे घालतात, सुरुंग लावतात आणि निकष त्यांच्याप्रमाणे वापरतात. कोकणाची वाट लागण्याचं प्रमुख कारण रस्ता बांधताना पण घाटावर बांधतात, तसा बंधारा घालताना पण. तर कोकणासाठी इथली भूरचनेप्रमाणे निकष बदलले पाहिजेत आणि कसे केले पाहिजेत याचं उदाहरण राहुल तिवरेकरने इथं घालून दिले. त्यामुळे मी नेहमी म्हणतो कोकणात कोल्हापूर टाईप बंधारे नकोत, कोकणात कोकण टाईप बंधारे पाहिजे. त्यामुळे हा आमचा पहिला सिंधुदुर्गातला कोकण टाईप बंधारा, ज्याची दखल जलसंधारण खात्याने, जिल्हाधिकाऱ्यांनी, CEOनी घेतली पाहिजे, कृषी विभागाने घेतली पाहिजे. आणि या पुढच्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात दर्जेदार बंधारे कसे बनतील यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. एक नैराश्य आलं आहे जे आपण कोकणातल्या प्रत्येक गावात पाहतो, कारण गावांमध्ये रोजगार नाही अशा गैरसमजातून पाणी नाही, रोजगार नाही, शेती नाही, कारण आपण या सगळ्यावरती समृद्धीवर जे काम करायला पाहिजे ते आपणच सगळ्यांनी केलं नाही. त्यामुळे आज गावांची स्थिती अशी आहे. म्हणजे मगाशी मी राजवाडीमध्ये होतो तेव्हा आपला तुषार त्याची एकमेव तरुण, आता तरुणसुद्धा दाढी सफेद झाली, त्यामुळे गावात एकच तरुण राहतो आणि बाकी सगळी वृद्ध माणसं राहतात. अशी कोकणातल्या सगळ्याच वाड्यांची स्थिती आहे. त्यामुळे इच्छा आहे, आज या काकांची इच्छा आहे, परंतु माणसं नाहीत. कसं करायचं? आणि या सगळ्यावरती आपल्याला या सगळ्याची प्रश्न जसे आहेत तशी प्रश्नांची उत्तरंसुद्धा आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये म्हणजे तुम्हाला आजच, नंतर आपल्या चर्चेमध्ये पण घेऊ आपण, की आजच तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या तुमच्या टीमच्या माध्यमातून एक फार्मर प्रोड्युसर कंपनी करायची. आपण जर एकट्याने करू शकत नसू तर आपण एकत्र येऊन करूया. आणि सामुदायिक शेती जशी इस्रायलमध्ये होते, जशी प्रगत देशांमध्ये होते, तशी आपण का नाही करू शकत? गावातली 50-100 एकर जमीन एकत्र करून सामुदायिक पद्धतीने आपण जर शेती केली आणि ती करता करता मग ज्यांना व्यक्तिगत करायची आहे त्यांनी सुद्धा केली, तर हळूहळू गावामधली शेती ही 100, 200, 500 एकर, कारण आपल्याला केवळ पाणी अडवून थांबायचं नाही. आणि मग आपल्याला आपल्या गावामध्ये जर आपण पाणी सफिशियंट असे जर एक 5-7 बंधारे झाले तर आपण ऊससुद्धा लावू शकू. आता वैभववाडीमध्ये ऊस लागतो, आपण ऊसाची शेती करू शकतो. नुसतं ऊस नाही, आपलं स्वतःचं गुऱ्हाळ करू शकतो आपण. म्हणजे साखर कारखान्याला ऊस द्यायची गरज नाही. एक 100 एकर सरपंच जर आपण ऊस गावात लावला, मग तुमच्यासारखे सरपंच पोपटराव पवार झालेले आम्हाला हवेत. पोपटराव पवार एकटाच का आमच्याकडे का होणार नाही, आम्ही पण होऊ शकतो. सो आपल्याला ऊसाची शेती करता येईल, आपल्याला पाणी लागत नाही अशी बांबूवरती आपल्याला काम करायचं आहे. आपल्याला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये भात पण तो कोलम किंवा इंद्रायणी आपल्याकडे होत नाही, परंतु अशा चांगल्या जातींचा जर भात आपण केला, अशा स्वरूपाची वेगवेगळी पिकं, हळद आहे किंवा भाजीपाला आहे, कणकवलीला लागणारा भाजीपाला जर आपण इथे 50 एकरामध्ये प्रोड्यूस करू शकलो तर का घाटावरून कोकणामध्ये भाजीपाला येतो? पण त्याची पहिली गरज पाणी आहे, त्यावरती आपण काम सुरू केलं आहे. पण माझी विनंती आहे की याच गावातल्या नाही, सरपंच आजूबाजूच्या 18 गावातल्या तरुणांनी एकत्र येऊन, म्हणजे मी बंडाला म्हटलं, कारण सगळ्यांनी एकत्र येऊन असा एक सामुदायिक प्रकल्पसुद्धा या सगळ्या आपल्या शापित सह्याद्रीमध्ये, कारण सह्याद्री इतकं श्रीमंत काही नाही, पण सह्याद्रीमध्ये काय होत नाही ही वस्तुस्थिती. माझंही गाव सह्याद्रीमध्ये खेड तालुक्यात आहे, पण ही परिस्थिती आपल्याला बदलता येतील यासाठी आपण एकत्र येऊया. फार्मर प्रोड्युसर कंपनीचं सोल्युशन हे आपण करू आणि त्या माध्यमातून आपण टप्प्याटप्प्याने आधुनिक शेती आणि शाश्वत शेती आणि आपल्या इतकं बेस्ट, म्हणजे आपली भाजी बेस्ट, आपले फळं बेस्ट, आपला हापूस आंबा बेस्ट, आपला पाणी बेस्ट, आपला माणूस बेस्ट. फक्त थोडे जे मतभेद आहेत ते बाजूला करून आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि त्याची प्रक्रियासुद्धा या बंधाऱ्याच्या निमित्ताने आपण सुरू करूया. धन्यवाद. जय कोकण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।